कविताज किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण खेकड्याची रेसिपी करणार आहोत। त्यासाठी लागणार मसाला, त्याचं साहित्य: सुकं खोबरं 3 वाट्या घेतलेले आहेत, खिसून भाजलेलं आहे ते। कांदे 4 कापून ते पण भाजून घेतलेले आहे तेलामध्ये। लसूण आणि आलं ते पण तेलामध्ये आपण भाजलेलं आहे। तीळ पण सुके भाजलेले आहेत, सफेद तीळ, आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे त्या वाटणासाठी। इकडे आपण आता थोडं साफ करणार आहोत। ते असे नांगे बांधलेले आहेत म्हणून आपण आता त्याची तोडतो। नंतर त्याचे छोटे पाय आहेत ते पण आपण तोडणार आहोत। आपले साफ करून जे धुवून झालेले आहेत, हे बारीक छोटे नांगे आहेत। हे आता आपण मिक्सरला बारीक करणार आहोत आणि नंतर ते गरम पाण्यामध्ये टाकणार आहोत आणि ते गाळून मग ते जे पाणी आहे ते आपण रस्सा बनवण्यासाठी यूज करणार आहोत। ते खेकड्याचे नांगे आपण मिक्सरला बारीक केलेले आहेत, त्याच्यात थोडं गरम पाणी टाकून आपण आता ते गाळून घेणार आहोत। त्याचं पाणी रस्सामध्ये टाकण्यासाठी पूर्ण दाबून जेवढं पाणी टाकलं ते काढून घ्यायचं। खेकड्याचा रस्सा बनवण्यासाठी आपण आता सगळं साहित्य रेडी करून घेतलेलं आहे। मग पहिले सांगितल्याप्रमाणे आपण मसाला वाटून घेतलेला आहे, खेकडे साफ करून घेतलेले आहेत आणि 1 वाटी तेल घेतलेलं आहे आपण इथे। थोडं मीठ आहे, 2 कांदे चिरून घेतलेले आहेत आणि बारीक नांगे आहेत ते वाटून त्याचं पाणी रेडी करून घेतलेलं आहे। थोडं गरम पाणी घेतलेलं आहे आणि हे तिखट, हळद हे सर्व आपण एकत्र इथे घेतलेलं आहे। आणि हे बेसन पीठ आहे जे आपण ह्या कवच आहेत वरचे त्याच्यामध्ये आपण नंतर भरणार आहोत। आता गॅसवर टोप ठेवलेला आहे आपण, त्याच्यामध्ये आता हे 1 वाटी तेल घेतलेलं ते आपण ॲड करतो। तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे।
आपण थोडा कांदा टाकू त्याच्यामध्ये. कांदा आता आपला लाल झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता वाटण टाकायचं आहे. वाटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे कांद्याबरोबर. ते मसाला थोडासा परतायचा आहे तेलामध्ये. आपल्याला थोडा परतून घेऊया. परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बाकी मसाले ॲड करायचे आहेत. आपण त्यात टाकणार आहोत अर्धा चमचा हळद, 2-2.5 चमचे तिखट, थोडंसं हिंग. तर ते छान परतून घेऊ पहिला. मसाला भाजून झाला आहे. छान परतला, मस्त सुगंध येतो त्याचा. आता आपण त्याच्यामध्ये हे खेकडे टाकणार आहोत आणि 2 मिनिटं त्याला वाफ काढायची आपल्याला खेकड्याबरोबर. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि हे परतून वाफेला ठेवायचं आहे. 2 मिनिटं वाफ काढायची आहे त्याला. वाफ काढून झाकण बघूया. आता आपण खेकड्याला वाफ आलेली आहे का. छान वाफ आलेली आहे. त्याच्यात आपण आता गरम पाणी टाकणार आहोत आणि छान काढणार आहोत त्याला.
थांबायचं आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हे बेसन पीठ भरून आपण त्या उकळीमध्ये सोडणार आहोत. कशाला उकळी येत आहे तोपर्यंत आपल्याला आता हे कवचामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण इथे हे 4 ते 5 चमचे बेसन पीठ घेतलं आहे मोठं. आणि हा जो मसाला आहे तो आपण जे चिंबोरीसाठी मसाला भाजला होता खेकड्याच्या रश्श्यासाठी त्याच्यातलाच मसाला थोडासा आपण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडं ॲड करणार आहोत, थोडी हळद आणि 1 ते 1.5 चमचा तिखट टाकणार आहोत त्याच्यात आपण. आणि आता थोडंसं मीठ चवीपुरतं. आणि त्याच्यात आता पाणी टाकून आपण ते मिक्स करणार आहोत. या कन्सिस्टन्सीप्रमाणे आपल्याला करायचं आहे. एवढी कन्सिस्टन्सी खूप आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे आणि एकदम घट्टही नाही करायचं आहे. आता हे पीठ आपल्याला त्या कवचमध्ये भरून घ्यायचं आहे. छान आता खेकड्याला रस्स्याला उकळी आलेली आहे खेकड्याच्या. अजून 1-2 मिनटं उकळला की मग आपण त्याच्यामध्ये ते कवच भरले ते टाकणार आहोत. उकळीमध्ये सोडायचे असतात. आपण हे बेसन पीठ भरलेले कवच याच्यामध्ये उकळीमध्ये टाकलेले आहेत. आता छान परत उकळायला पाहिजे ते शिजेपर्यंत आपल्याला 10 मिनटं लागतील अजून. मीडियम गॅसवर आपल्याला त्याला उकळायचं आहे, शिजवायचं आहे ते पीठ. रोज 10 मिनटं झालेले आहेत. आता आपले खेकडे शिजलेले आहेत. आता आपल्याला हे आपण बाउलमध्ये काढून घेऊया. खेकड्याचा रस्सा रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतो आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.